Welcome friends. Today I will discussing the two examples of the exponential formulas or factorize. Factorize the two examples. First example is a 2x square plus x minus 45. In these examples, how to solve? Minus 45 into the coefficient of this म्हणजे किती मायनस 45 गुणिला 2. 45 गुणिला 2 म्हणजे 90 आणि मायनस चिन्ह म्हणजे किती 90 चे असे दोन फॅक्टर पाडायचे ज्यांची बेरीज केली असता आपल्याला किती आली पाहिजे x आली पाहिजे. x म्हणजे इथं काय नसते म्हणजे 1 असते म्हणजे 1 आली पाहिजे आणि त्यांचा गुणाकार केला असता हे 90 आलं पाहिजे. मग असे कोणते फॅक्टर येतात तर ते कोणते येतं 9 गुणिला 10. 9 गुणिला 10 जर केलं तर 90 येते आणि यांच्या दोघांमधली तर अशी याच्यामध्ये ऍडजस्टमेंट करायची की त्याच्यामध्ये किती आलं पाहिजे इथं 1 आलं पाहिजे. मधली संख्या किती आली पाहिजे x आली पाहिजे. तर मी काय करणार आपण तर हे पॉझिटिव्ह आहे मग मोठी संख्या निगेटिव्ह नसणारच. मग मोठी संख्या कशी असणार आहे पॉझिटिव्ह असणार आहे आणि लहान संख्या कशी असणार आहे निगेटिव्ह. म्हणजे 9 गुणिला 10 केलं तर -90 येते आणि त्यांच्या दोघातली जर 10 मधून 9 गेले तर किती येते 1 उरते हो की नाही. इथे हे झाले दोन फॅक्टर. लिहूया आपण 2x² प्लस 10x मायनस 9x मायनस 45. आता काय करायचं याच्यामध्ये इथं बघायचं इथं 2 आणि हे 2 हे 10 9 आणि 45 आपण लिहूया 2x² प्लस काय करूया आपण 10 ला असं लिहूया 2 गुणिला 5 म्हणजे 5 दोन्ही 10 x वजा 9 अशाला असे 9x मायनस 45 ला कसं 9 5 45 असं लिहू शकतो आपण. मग इथं काय करायचं हे 2 याच्यामधून कॉमन घ्यायचे मग 2 आणि इथला x कॉमन घेतला मग त्यात काय राहते फक्त 2 मधून 1x राहते फक्त पदामध्ये x प्लस इथं काय राहते 5 राहते मायनस इथं बघा 9 आणि इथं 9 म्हणजे 9 कॉमन घेऊया आपण काय राहते फक्त x आणि 5 राहते म्हणजे x. आता मायनस चिन्ह कॉमन घेऊया हे मायनस चिन्ह कॉमन करायचं म्हणजे मल्टिप्लाय करायचं मायनसनं म्हणजे x अधिक 5. हे बघा आता इथे x अधिक 5 म्हणजे हे x अधिक 5 हे x अधिक 5 काय करायचं याला कॉमन घ्यायचं मग काय राहते की 2x वजा 9 आणि x अधिक 5 हे झाले फॅक्टर्स ऑफ दॅट इक्वेशन. या इक्वेशनचे काय झाले हे फॅक्टर्स झाले. सेकंड एक्झाम्पल दिस हे सेकंड एक्झाम्पल काय आहे 44x² वजा x मायनस 3. आता याचे काय करायचे की या 3 आणि हे 44 यांच्यात काय करायचं याचं मल्टिप्लिकेशन काय येते 44 गुणिला 3 केलं तर किती येते 132 येते. 44 गुणिला 3 केलं तर 132 येते आणि हे कसं येणार इथं निगेटिव्ह आहे आणि -3 आणि -3 अधिक 44 म्हणजे इथं उत्तर काय येणार मायनस येणार. मग आता काय करायचं याचे 132 चे असे दोन अवयव पाडायचे ज्यांची बेरीज किती आली पाहिजे -x आली पाहिजे. तर याचे अवयव पडतात 11 गुणिला 12. जर 11 आणि 12 जर यांचा दोघांचा जर गुणाकार केला तर 132 येतो. मग आपल्याला मायनस पाहिजे आणि इथली मधली संख्या बघा मधली संख्या काय आहे -x आहे. मग या -x साठी मोठी संख्या कशी पाहिजे मायनस पाहिजे. मोठी संख्या जर मायनस असेल तर ती काय होणार उत्तर आपल्याला -132 येईल आणि मधली संख्या जर याच्यामधून यांच्या दोघांची सबट्रॅक्शन केली तर उत्तर किती येते -1 येते. ओके आता आपण करूया इथं हे दोन फॅक्टर भेटले आपल्याला 44x² मायनस 11x प्लस 12x मायनस 3 ओके इज इक्वल टू. आता काय करायचं हे 44x आता आपण लिहूया 44 ला कसं लिहिता येते 11 चौक 44 x² वजा 11x अधिक 12 ला कसं लिहू आपण 3 च्या फॉर्ममध्ये लिहूया 3 गुणिला 4 3 चौक 12 x मायनस 3 ओके.
आता काय करायचं याच्यामध्ये, इथं लक्ष द्या की 11 आणि हे 11 म्हणजे या दोन टर्म मधून आपण काय करू शकतो, या दोन टर्म मधून 11 हे कॉमन काढू शकतो. 11 कॉमन काढलं काय राहते मधामध्ये, 11x कॉमन काढूया आपण. 11 आणि हा एक्स स्क्वेअर म्हणजे 2x असतात, दोन पैकी एक एक्स आपण कॉमन काढला म्हणजे 11x. ब्रॅकेटमध्ये काय राहते, फक्त 4x राहते, हे 4 आणि याच्यामधला जे काही एक्स उरला ते x, 4x मायनस. आता इथं काय राहते, फक्त 11x आपण कॉमन काढलं मग काहीच राहणार नाही, फक्त 1 राहणार. ओके. प्लस इथं काय कॉमन काढायचं, 3 आणि इथं पण 3 येतं म्हणजे इथं काय करायचं, 3 कॉमन काढायचे. मधात काय राहते, 4x मायनस 1. 4x 3 कॉमन काढले, 4x मायनस इथं काही नसते म्हणजे 1 असतो. गुणाकारामध्ये कुठल्याही संख्येला 1 असतो त्याच्यामुळं 4x मायनस 1. आता इथं बघा की 4x मायनस 1, 4x मायनस 1 हे दोन टर्म सारखे आल्या. इथं काय करायचं, 11x आणि हे प्लस 3 आणि 4x मायनस 1 हे काय झाले, दोन याचे फॅक्टर झाले. हे दोन फॅक्टर कशा कोणाचे येतात, या इक्वेशनचे हे दोन फॅक्टर. ओके. In the next video I will discussing the a cube plus b cube or a cube minus b cube. Okay, I will stop here.